मांगवळी समाजाचे नेते तसेच रिपब्लिकन क्रांती दलाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमचे जवळचे मित्र श्री कैलासवासी धनराजजी लोंढे साहेब यांचं आज आकस्मिक निधन झालेलं असून ही बातमी समजल्यानंतर खूप वाईट वाटलं मला, कारण हे आमचे नुसते मित्रच नसून तर अत्यंत जवळीक साधून एक भावासारखे प्रेम देणाऱ्या सलोख्याचं जवळीक साधून अतिशय जीवाभावाचं प्रेम असणारे आमचे हे मित्र होते. मांगवळी समाजामध्ये सर्वात अनुभवी आणि कार्यसम्राट नेता म्हणून पुऱ्या महाराष्ट्रामध्ये धनराजजी लोंढे यांची ख्याती आहे. अत्यंत मनमिळावू स्वभाव तसेच प्रेमळ बोलणं, नियमित चेहऱ्यावर यांच्या हास्य याच्यामध्येच यांचं खूप काही सांगून जायचं. अतिशय म्हणजे कोणत्याही कामाविषयी बोलायचं म्हटलं तर त्यांच्या डिक्शनरीमध्ये कोणतंही काम नाही असं कधीच नव्हतं. कोणतंही काम ते अगदी मन लावून करायचे आणि सर्व करत असताना महाराष्ट्रातील तळागाळातील आपल्या समाज बांधवांना धरूनच हे काम करायचे. आणि असं सर्व असताना आज अशा आमच्या मित्राची दुःखद बातमी समजली, खूप वाईट वाटलं. तरी आमचे जवळचे मित्र धनराजजी लोंढे साहेब यांच्या आत्म्यास ईश्वर शांती देवो, तसेच यांच्या परिवारास हे खूप मोठं दुःखाचा डोंगर यांच्यावर कोसळलेला आहे. हे दुःख सावरण्याची पेलण्याची ताकद यांच्या परिवाराला देवो, एवढंच मी सांगू इच्छितो की पुन्हा या मांगवळी समाजामध्ये धनराज लोंढे यांच्यासारखा कार्यकर्ता, यांच्यासारखा समाजसेवक होणे कधीच नाही. म्हणून या आमच्या जवळच्या मित्राला भावपूर्ण श्रद्धांजली मी कमलाकांत बनसोडे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्र प्रदेश रोजगार आघाडी उपाध्यक्ष या नात्याने आमच्या पक्षप्रमुखाकडून तसेच माझ्या सहपरिवाराकडून सहमित्रांकडून मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहे. तसेच आमचे जवळचे मित्र शनीश्वर पवार, अमरजी कसबे साहेब, संजयजी कसबे साहेब यांच्याकडूनही आमच्या या जवळच्या मित्रास भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहे. हे सर्व बोलत असताना फार दुःख होत आहे. तर पुन्हा मी त्यांना श्रद्धांजली वाहून माझे 2 शब्द संपवतो.